नमस्कार मित्रांनो, स्टुपिड फॉर स्टडी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे। त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा अद्याप जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। तर मित्रांनो, राज्यात 10वी आणि 12वीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 35 लाख आहे। या सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा घेण्याची व्यवस्थाच राज्यात नाही। ही व्यवस्था निर्माण करायला जवळपास 5 ते 6 महिन्यांचा कालावधी लागू शकतो। व्यवस्था जरी तयार झाली तरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं काय असा प्रश्न तज्ज्ञ विचारत आहेत, त्यामुळे ऑनलाईन परीक्षा घेणं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शक्य नाही आहे, तर असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे। तर महाराष्ट्र टाइम्सने ही न्यूज दिली आहे आणि 10वी आणि 12वीच्या परीक्षा ऑफलाईनऐवजी ऑनलाईन स्वरूपातच घ्यावी या मागणीसाठी पुण्यात राज्य मंडळाच्या कार्यालयाच्या बाहेर आणि निगडीमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण मुंबईच्या तुलनेत पुण्यातील विद्यार्थ्यांची संख्या अगदीच तुरळक होती। परीक्षेला बसणाऱ्या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची संख्या 35 लाखांपेक्षा जास्त आहे, तर या विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा होईल अशी व्यवस्था उपलब्ध आहे का असा प्रश्न शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी उपस्थित केला आहे। आंदोलनकर्त्यांनी परीक्षांबाबत ठोस पर्याय सुचवावा असा टोलाही शिक्षण अभ्यासकांकडून लगावण्यात येत आहे। तर शहरातील मोजक्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन घोषणाबाजी आंदोलन केले होते, तर काही वेळी आंदोलन चालल्यानंतर पोलिसांनी जमलेल्या विद्यार्थ्यांना पांगवले। तर सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा घेण्याची व्यवस्थाच राज्यात नाही। व्यवस्था निर्माण करायला जवळपास 5 ते 6 महिन्यांचा कालावधी लागू शकतो। व्यवस्था जरी तयारी झाली तरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा काय असा प्रश्न देखील या ठिकाणी विचारण्यात आला आहे। तर सोमवारी राज्यभरातील विद्यार्थ्यांनी परीक्षांच्या विरोधात आंदोलन केले असले तरी परीक्षा या ऑफलाईन पद्धतीने आणि ठरलेल्या वेळेतच होणार अशी भूमिका शिक्षण विभागाने घेतली आहे, यामुळे आंदोलनकर्त्यांचे मोर्चे आता काय भूमिका घेतात याकडे अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे। तर थोडक्यात या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेणं शक्य नसल्याचं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगण्यात आलेलं आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत। सो थँक्यू फॉर वॉचिंग।